राज्यसभेसाठी भाजपमध्ये इच्छुकांची फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे। ऐनवेळी पक्षामध्ये आलेल्यांना संधी न देता निष्ठावंतांना न्याय द्या अशी मागणी भाजपमधल्या जुन्या नेत्यांनी केली आहे। भाजपमधून राज्यसभेसाठी विनोद तावडे, रामदास आठवले, विजय रहाटकर, भागवत कराड, त्याचबरोबर धैर्यशील पाटील यांच्या नावाची चर्चा आहे। तर यावर आपण एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून। राज्यसभेसाठी भाजपचे इच्छुक उमेदवार आपण पाहतोय विनोद तावडे, रामदास आठवले, विजय रहाटकर, त्याचबरोबर भागवत कराड आणि धैर्यशील पाटील हे भाजपचे इच्छुक उमेदवार आहेत। त्यामुळे आता भाजपकडून कुणाला संधी दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे। राज्यसभेसाठी भाजपचे इच्छुक उमेदवार आहेत आणि याचबरोबर निष्ठावंतांनी भाजपकडे मागणी केलेली आहे। निष्ठावंतांना न्याय द्या असं त्यांचं म्हणणं आहे।